ज्येष्ठ पत्रकारांबद्दल अपशब्द काढणाऱ्या भाजपच्या पूनम पवार विरोधात धर्माबाधित पत्रकार एकवटले, जाहीर निषेध करून दिले प्रशासनास निवेदन. ज्येष्ठ पत्रकारांबद्दल अपशब्द काढणाऱ्या भाजपच्या पूनम पवार विरोधात धर्माबाधित पत्रकार एकवटले, जाहीर निषेध करून दिले प्रशासनास निवेदन. धर्माबाद नगर परिषद सभागृहात दिनांक 26 जून रोजी आयोजित जनता दरबारात आमदार राजेश पवार यांनी धर्माबादमधील आवश्यक असलेल्या विकासात्मक कामाबाबतीत जनतेकडून अपेक्षा जाणून घेण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. सदरील कार्यक्रमात पत्रकारांचे प्रतिनिधी म्हणून बोलताना ज्येष्ठ पत्रकार तथा मराठी पत्रकार संघाचे जिल्हा संघटक जी पी मिसाळे सर यांनी धर्माबाद तालुक्यात रोजगार वाढावे, नवीन उद्योगधंदे यावेत ही सार्वजनिक विकासाची अपेक्षा व्यक्त करीत उमरी तालुक्यात ज्येष्ठ शेतकरी नेते मारुतराव कवळे गुरुजी यांनी साखर कारखाना, पतसंस्था, दुग्ध व्यवसाय उभे करून रोजगार वाढवले, तसे धर्माबाद तालुक्यात का होत नाही असे मत मांडले. नेमकी हीच बाब आमदार राजेश पवार यांच्या अपयशाची ठरणारी दिसताच त्यांच्या पत्नी तथा भाजपा महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष ग्रामीण सौ पूनम राजेश पवार यांनी तुम्ही सुपारी घेऊन बोलत आहात का असे म्हणत ज्येष्ठ पत्रकार जी पी मिसाळे यांचा अवमान करणारे वक्तव्य केले. जनता दरबारात विकासात्मक विषयावर बोलणारे ज्येष्ठ पत्रकार जी पी मिसाळे यांच्या झालेल्या अपमानाबद्दल सर्व पत्रकारांनी जाहीर निषेध करून उपविभागीय अधिकारी स्वाती दाभाडे व पोलीस निरीक्षक तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिले आहे. सो पूनम पवार यांनी सर्व पत्रकारांची जाहीर माफी मागावी अशी प्रतिक्रिया यावेळी निवेदनात नमूद करण्यात आली आहे. नाव घ्यायला नको पाहिजे होतं, तुम्ही त्यांची सुपारी घेतला. आम्ही सुपारी घेऊन कोणाची बोलू नाही, त्यांनी सुपारी घेतलं हे म्हणून आमचा अपमान पत्रकाराचा केला. आम्ही कोणाची सुपारी घेत नाही, सुपारी हा शब्द उचित नाहीच नाही, म्हणून आम्ही पत्रकार संघाच्या वतीने या शब्दाचा निषेध व्यक्त करतो आणि आपल्याला आम्ही निवेदन देऊ त्याचा निषेध सादर करतो. एबी न्यूज मराठीसाठी धर्माबादहून प्रतिनिधी अब्दुल खादीर.